नमस्कार मित्रांनो, मी अमोल। सिंधुदुर्गात सध्या कोरोनाचे पेशंट खूप वाढत आहेत, त्यामुळे सिंधुदुर्ग पूर्णतः लॉकडाऊन आहे। तर कोण घराच्या बाहेर पडू शकत नाही आहे, त्यामुळे बाहेर जाऊन लॉगिंग करणं पूर्णतः बंद आहे। तर आज आपण बघणार आहोत कोकणातील एक मुंग्यांचा प्रकार, हुमले। तर हे हुमले जातीच्या मुंग्या कुठे असतात हे आज आपण बघणार आहोत। कोकणातील लोकांना हे चांगलंच माहीत आहे की हे मुंग्या कुठे असतात, कारण जेव्हा पण मी काजू गोळा करायला जातो तेव्हा रोजच मला हे चावतात, आणि हे चावल्यावर खूप जास्त दुखतं, झोंबतं अक्षरशः। तर हे कुठे असतात ते आज आपण बघूया। ज्या लोकांना माहीत नाही त्यांच्यासाठी हा मी व्हिडिओ बनवतो आहे। तर चला तर बघूया आज हुमले कुठे आहेत। तर हे आहे कोकम, कोकणातील एक महत्त्वाचं फळ। चला तर जाऊन बघूया कुठे दिसतायत का मुंग्या। खरं तर काल मला एक घरटा दिसला होता त्यांचा, तिथे जाऊन आपण बघूया। पावसाचं वातावरण आहे, कारण उद्या आणि परवा दोन दिवसात चक्रीवादळ होण्याची शक्यता आहे। तर सिंधुदुर्गात ऑरेंज अलर्ट दिलेला आहे, वारं पण खूप सुटलं आहे। तर इथे होता तो घरटा, हा बघा आहेत त्या लाल मुंग्या। अशा प्रकारे घरटा करून ते राहतात, आणि आतमध्ये त्यांची अंडी असतात। तर जर कोण या घरट्याच्या बाजूला आला तर लगेच ते अटॅक करतात। बघा मी बोट नेतो आहे, लगेच इथे गोळा होणार आणि माझ्यावर हल्ला करणार। हे बघा चावायला बघतायत मला, मायक्रो लेन्स लावून मी तुम्हाला दाखवतो एक मिनिट। तर आता मी मायक्रो लेन्स लावले, आता बघू शकता तुम्ही। हे बघा तुमचं बोट जर याच्या जवळ गेलं तर ते लगेच अटॅक करणार। बघा हे चावायला बघतायत, अशा प्रकारे घरटा बांधून ते आत राहतात। इकडे पण एक घरटा आहे खाली, हे बघा। तुमचा हात जर याच्या जवळ गेला तर ते लगेच हल्ला करणार तुमच्यावर। हा बघा मला एक चावतोय, आणि हे जेव्हा चावतात खूप जास्त त्रास होतो, झोंबतं अक्षरशः। तर अशा प्रकारे ते राहतात, आणि आतमध्ये त्यांची अंडी असतात आणि छोटे छोटे पिल्लं।
हे बघा माझ्या हातावर चढले दोन तीन। हा बघा चावतोय जोरात, दोन ठिकाणी चावलाय। अशा प्रकारे हे राहतात, हे बघा। तर आता आम्ही पुढे जाऊया आंब्याखाली। सकाळपासून आंब्याखाली आलो नाही मी, तर बघूया एखादा आंबा पडला आहे का। एक आंबा दिसतोय पडलेला, बघूया चांगला आहे का। बघा चांगला दिसतोय, चांगला आहे। हा पण एक आहे, पण हा कच्चा आहे, माकडाने बाडवला आहे। तो पण घेऊन जाऊया लोणच्यासाठी। माकडाने खूप खाले आहेत आंबे, हे बघा। तर एक आंबा चांगला भेटला आहे आपल्याला। हा बघा पूर्ण पिकलेला आहे। तर हा व्हिडिओ असाच टाइमपास म्हणून बनवला होता। तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते सांगा। जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा।